अरे थांब. दुसरीकडे आपले जे गुलाबराव पाटील आहेत, संजय राऊत त्यांना चक्क सोट्टा म्हणतात, हे तुमचे संस्कार आहेत असं अजितदादा पवार म्हणतात. कोण अजित पवार? मी नुसतं बोलतोय, लोक आता जोड्यानं मारतील. तुम्ही जर चुकीच्या पद्धतीनं वागला तर लोक तुम्हाला जोड्यानं मारल्याशिवाय राहणार नाही. संजय राऊत म्हणाले, शिंदेच्या घरी लोटांगण घातलं, तुम्ही पवारांच्या घरी झाडू मारायला राहिला, ते काय प्रकार आहे? अरे दिल्लीमध्ये देशाचे पंतप्रधान आहेत, या राष्ट्राला पुढे नेण्याचं काम करतायत, प्रत्येक राज्याला भरघोस असा निधी देत आहेत, देशाला एका ऊर्जित अवस्थेमध्ये आणणारा पंतप्रधान इतक्या वर्षानंतर देशाला मिळाला आहे, जगाच्या बाजारपेठेमध्ये देशाची उंची वाढवण्याचं फार मोठं काम केलं आहे, त्यामुळे हे कोण काय बोलतात ह्याला फार महत्त्व देण्याची आवश्यकता नाही. शशिकांत पाटील म्हणाले, या सरकारला एक वर्षात मस्ती चढली. कोण शशिकांत पाटील? मंत्रिमंडळाचा विस्तार होणार आहे असं मुख्यमंत्री म्हणाले. पडाळकरांकडे काय अपेक्षा? आज आज तुम्ही बीडमध्ये आला आणि भाजपमध्ये कुठेतरी पंकजा मुंडेंवर अन्याय होतोय असं म्हणलं जातंय, डावललं जातंय म्हणताय. बघा, पंकजाताई भारतीय जनता पार्टीच्या वरिष्ठ नेते आहेत आणि माननीय संघर्ष योद्धे गोपीनाथ मुंडे साहेबांच्या कन्या आहेत. भारतीय जनता पार्टीच्या वरिष्ठ नेते असल्यामुळं इतर पक्षाच्या लोकांनी काही चुकीच्या पद्धतीनं स्टेटमेंट करू नये. भारतीय जनता पार्टी वाढवण्याचं, भारतीय जनता पार्टीचा विचार तळागाळापर्यंत पोचवण्याचं काम स्वर्गीय लोकनेते गोपीनाथरावजी मुंडे साहेबांनी केलेलं आहे, त्यामुळं पंकजाताईंचा विषय हा एकदम व्यवस्थितपणे चालू आहे, कोणी चिंता करायची गरज नाही. तावडे पंकजा मुंडे या अमित शहाची भेट घेणार असल्याचं सुषमा अंधारे म्हटलेलं. अरे आमच्या पक्षातलं आहेत, आमच्या पक्षाचे नेते ठरवतील ना. शेवटचा प्रश्न आहे, मस्ती मंत्रिमंडळाचा विस्तार होते तो विषय मला आहे. देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट मिळवण्यासाठी आता साम टीव्हीच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.